It's शुभम शुभम कुणाची दिसतेस ग माझी नवरी दिसतेस ग कुणाची दिसतेस. जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवले जाते. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे एडिटिंगचे ऑल मटेरियल अपलोड केले जाते. आणि मित्रांनो, मला कमेंट करा की तुम्हाला कशा पद्धतीचे एडिटिंग हवे आहे किंवा कोणत्या पद्धतीचे एडिटिंग तुम्हाला जास्त आवडते. त्याच्यावर मी ट्युटोरियल आणि व्हिडिओज एडिटिंगचे घेऊन येईन. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तिथे तुम्हाला एडिटिंगचे मटेरियल मिळेलच. त्याचबरोबर आपल्याला इंस्टाग्रामवरही फॉलो करा, की ज्यामुळे आपले एडिटिंगचे ऑल थंबनेल आहेत ते तुम्हाला आधीच 2 ते 3 तास तुम्हाला मिळून जातील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, तुम्ही डेमोमध्ये पाहिलाच असेल, त्यासाठी तुम्हाला 1:1 हा रेशो निवडायचा आहे. निवडल्यानंतर तुम्हाला येलो कलरचे बॅकग्राऊंड घ्यायचे आहे, रेड कलरचे एक बॅकग्राऊंड घ्यायचे आहे. बॅकग्राऊंड घेतल्यानंतर याची ड्युरेशन अशा पद्धतीने ठेवायचे आहे. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन तुम्हाला ब्लॅक कलरचे एक बॅकग्राऊंड घ्यायचे आहे. त्याची ड्युरेशन एक 20 सेकंदपर्यंत ठेवायचे आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो, मीडियामध्ये जाऊन तुम्हाला रेड रंगाची जी PNG आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा टेलिग्राम चॅनलवरती देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. याची ड्युरेशन आहे ती फुल टू स्क्रीन करून घ्यायची आहे. फुल टू स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथं PNG सेट करायचे आहे. गेल्यानंतर अशा पद्धतीने PNG भेटतो, तो सेट करून घ्यायचा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर याची ड्युरेशन आपल्याला जे ट्रान्झॅक्शन इफेक्ट जोडायचं आहे तिथंपर्यंत घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यावर टच करून डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट करून घेतल्यानंतर हा रिसाईज करून आपल्याला एक इनबॉक्स तयार करायचा आहे. इनबॉक्स तयार करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने हा सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, मी इथं फिक्स सिलेक्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. 5 ते 6 तुमच्यानं घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर याची ॲडजस्टमेंट फुल टू स्क्रीन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे आहेत. याच्यावर कमेंट आली होती की अशा पद्धतीचं एडिटिंग आम्हाला शिकवा, त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं घ्यायचं आहे. हे रिसाईज करून घेतो मी. त्यानंतर हे सेटिंग झाल्यानंतर इथं महत्त्वाचं सेटिंग आहे ते इथं करायचं आहे. फोटोवर टच करून विग्नेट, सगळ्या फोटोंना विग्नेट ऑन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ऑन करून घेतल्यानंतर मित्रांनो, याची ड्युरेशन आहे ती थोडी जास्त ठेवायची आहे, कारण इथं आपण ट्रान्झॅक्शन इफेक्ट जोडणार आहोत. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपला हा व्हिडिओ 18 ते 19 सेकंदाचा झाला पाहिजे. अशा पद्धतीने घ्यायचा आहे. फोटोवर टच करून क्लिप ग्राफिक्समध्ये तुम्हाला जायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं मेमरी लाईन हा ऑप्शन आहे, तो निवडायचा आहे. निवडल्यानंतर तुम्हाला मी एक्झाम्पल म्हणून हे दाखवतो. 1मध्ये टच करून घेतल्यानंतर हा इफेक्ट येतो, हा तुम्हाला माहितीच आहे, हा कॉमन आहे. त्यानंतर ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ब्रोकन हट, त्यानंतर ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला मित्रांनो ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हा इफेक्ट द्यायचा आहे. अँग्युलर हा डाउनलोड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा किती कूल दिसतो अशा पद्धतीने. त्यानंतर दुसऱ्याला पण अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. फोटोवर टच करून दुसऱ्या फोटोवर टच करून क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन मेमरी लाईनमध्ये दुसरा फोटो सिलेक्ट करून ट्रान्झॅक्शन इफेक्टवर टच करायचा आहे. टच करून घेतल्यानंतर इन अँग्युलर 2 नंबरचा सेट करायचा आहे. अशा पद्धतीने आपला जो मेन PNG आहे तो इथं ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने ॲड करून घेतल्यानंतर हा सेट करून घ्यायचा आहे. सेट करून याची ड्युरेशन आहे ती इथंपर्यंत ठेवायची आहे. ठेवल्यानंतर मित्रांनो, मी आधीच्या व्हिडिओमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी जो फास्ट इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे. ओके करून नंतर हा व्हिडिओ बॅक घ्यायचा आहे. बॅक करून घेतल्यानंतर तुम्हाला 1:1 आहे तो जर रेशो निवडायचा आहे. त्यानंतर इथं एक महत्त्वाची सेटिंग करायची आहे. एडिटिंगमध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून तुम्हाला
इथं 2.5 हा रेशो निवडून ओके करायचा आहे. ओके करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ओके करून घेतल्यानंतर जे पिक्स आहेत ते इथं सिलेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो तो व्हिडिओ मी इथं ॲड करतो जो मी आधी. त्यानंतर मित्रांनो जो आधी आपण व्हिडिओ केलेला आहे तो इथं घ्यायचा आहे. मीडियामध्ये टच करून तुम्हाला जो आधी व्हिडिओ केला आहे तिथं तो ॲड करायचा आहे. तर मी हा ॲड केलेला आहे. त्यानंतर राहिलेला भाग आहे तो इथं मी हे करून घेतो. त्यानंतर फुल टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल टू स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं मीडियामध्ये लेअरमध्ये टच करून तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं आहे. मीडियामध्ये जाऊन तुम्हाला ओव्हरलेमध्ये जायचं आहे. ओव्हरलेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा रेट्रो जे इफेक्ट आहे तो इथं भेटतो तुम्हाला. तो रेट्रो इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे आणि याची ड्युरेशन इथंपर्यंत ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला इथे एक दुसरे सेटिंग करायचे आहे. अशा पद्धतीने हा बीटनुसार व्हिडिओ घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर मित्रांनो आपले जे सॉन्ग आहे ते इथं ॲड करायचं आहे. मी इथं सॉन्ग ॲड करतो आणि हा व्हिडिओ डिलीट करतो. त्यानंतर झाल्यानंतर तुम्हाला जो इफेक्ट आहे तो इथं इफेक्ट द्यायचा आहे. मी इथं इफेक्ट देतो. तो याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवरती पण दिलेली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. मी इथं इफेक्ट घेतो तो. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने मी इफेक्ट घेतलेला आहे. हा फुल टू स्क्रीन करून घेतला आहे आणि याची जास्त भाग आहे तो राईट टू ट्रिम एड करून घेतलेला आहे. त्यानंतर हा इफेक्टवर टच करायचा आहे. टच करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून ओके दाबायचा आहे. ओके दाबल्यानंतर आपला जो लोगो आहे तो इथं ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने ॲड करून घेतल्यानंतर त्याचे ड्युरेशन आहे ते फुल टू स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि लोगो टच करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन ओव्हरले करून घ्यायचं आहे. ओव्हरले करून घेतल्यानंतर त्याच कलरचा आपला लोगो होतो आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा.